माझ्या पक्षाने संधी दिल्यास ज्या अकोला जिल्ह्याचा गेल्या अनेक वर्षाचा बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्याकरता आणि भारतीय जनता पार्टीला चोपून काढण्याकरता ही चांगली संधी 2024 असेल. अनेक वर्षापासून पाहतोय नवीन कुठले उद्योग अकोल्यामध्ये नाही आहेत. अकोल्याच्या शेतरस्त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. अकोल्यामध्ये कुठल्याही शहरात जायला रस्ते नाही आहेत. त्यामुळे अकोला लोकसभा आणि विशेष म्हणजे खासदारच गैरहजर आहेत, काम करतात हे सांगणारे अनेक पेपरसुद्धा त्यांचे मागच्या दाराने काम करत असतात. इथले स्थानिक लोक हे करत असतात, त्याचं वृत्तांकन करतात. मी माझं ट्विट माझ्या पक्षाकडे मागणी संदर्भात केलं. महाविकास आघाडीने एकत्र येऊन निवडणुका लढवल्या पाहिजे असं पवारसाहेबांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं. इतकंच काय तर सर्व भाजप विरोधी जे काही पक्षप्रमुख आहेत त्यांची एक मोठी मोठ बांधायला पवारसाहेबांनी सुरुवात केलेली आहे. माझ्या पक्षाने संधी दिल्यास ज्या अकोला जिल्ह्याचा गेल्या अनेक वर्षाचा बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्याकरता आणि भारतीय जनता पार्टीला चोपून काढण्याकरता ही चांगली संधी 2024 असेल. त्यामुळे माझ्यासारखा फाटका शेतकरी 2024 प्रस्थापित जे इथले लोक आहेत ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नावावर गेल्या 20 वर्षापासून अकोल्यामध्ये सुडाचं आणि द्वेषाचं राजकारण केलं, महानगरपालिका त्यांची होती, 5 विधानसभा मतदारसंघ त्यांचे आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून लोकसभा मतदारसंघसुद्धा त्यांचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय नवीन कुठले उद्योग अकोल्यामध्ये नाही आहेत. अकोल्याच्या शेतरस्त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. अकोल्यामध्ये कुठल्याही शहरात जायला रस्ते नाही आहेत. त्यामुळे अकोला लोकसभा आणि विशेष म्हणजे खासदारच गैरहजर आहेत. त्यांनी कारणं दिलेत ते आजारी असण्याचे, ठीक आहे ते कारण जरी असलं तरी मोठ्या मोठ्या लोकार्पण सोहळ्याच्या मोठ्या मोठ्या जाहिरातीसुद्धा आणि विशेष म्हणजे खासदार काम करतात हे सांगणारे अनेक पेपरसुद्धा त्यांचे मागच्या दाराने काम करत असतात. इथले स्थानिक लोक हे करत असतात, त्याचं वृत्तांकन करतात. त्यामुळे आगामी काळात 2024 महाविकास आघाडीने जर संधी दिली, आदरणीय पवारसाहेबांनी किंवा माझ्या पक्षाने संधी दिली, तर मी नक्की अकोला लोकसभा लढवणार आणि त्या संदर्भात या अधिवेशनाच्या दरम्यान मी स्वतः आदरणीय पवारसाहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांनी जर मला होकार दिला तर जनतेच्या भरोशावर मी ही निवडणूक लोकसभा लढूनही दाखवणार आणि जिंकूनही दाखवणार.